तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी आपल्या भारत देशाचे गृहराज्यमंत्री केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित कुमार मिश्रा हे बुधवार दिनांक 19 रोजी वेंगुर्ला तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांच्या प्रवासाचं जे नियोजन आहे त्याची माहिती आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून समजावी म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या या भारतीय जनता पार्टीची ही लोकसभा प्रवास योजना म्हणून एक आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही लोकसभा प्रवास योजना सुरू केलेली आहे. या लोकसभा प्रवास योजनेचा हा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला आणि दुसरा टप्पा हा सुरू झालेला आहे. पक्षाने मे 2022 मध्ये या अभियानाची सुरुवात केली. लोकसभा प्रवास या अभियानाची सुरुवात केली. याचा उद्देश एवढाच आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी आपल्या ताकदीचा आणि कमकुवत बाजूचा सुद्धा माहिती घेणे किंवा त्याचा विचार विनिमय करणे यासाठी ह्या लोकसभा प्रवास योजना आहे. ही योजना आहे. या अभियानामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभेचे 144 मतदारसंघ हे केंद्रित केलेले आहेत. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले 144, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आलेले नाहीत असे 144 लोकसभा मतदारसंघ हे ह्यावर पक्षाने लक्ष केंद्रित करून ही लोकसभा प्रवास योजना अंमलात आणलेली आहे. या लोकसभा मतदारसंघाचे 4 लोकसभा मतदारसंघाचा एक क्लस्टर केलेला आहे आणि या क्लस्टरचे प्रमुख नेमलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघ आपल्या प्रवासाचे अखिल भारतीय संयोजक म्हणून विनोदजी तावडे यांच्यावर जबाबदारी आहे आणि या लोकसभा प्रवासाच्या महाराष्ट्राचे संयोजक म्हणून आपले माजी मंत्री बाळासाहेब भेगडे यांची नियुक्ती. यांचासुद्धा मागच्या 2 महिन्यापूर्वी यांचासुद्धा प्रवास आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या लोकसभा प्रवासाचे सहसंयोजक आपले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश चिटणीस आपले प्रमोद जठार साहेब हे या लोकसभा प्रवास महाराष्ट्राचे सहसंयोजक आहेत. आणि ह्या लोकसभा प्रवास योजनाची जी आपला राजापूर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पूर्वीचा राजापूर लोकसभा मतदार रत्नागिरी सिंधुदुर्ग याचे संयोजक आपले भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अतुलजी काळसेकर यांच्या नेतृत्वाखाली या लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंतचं काम या लोकसभा प्रवास योजनेचं काम सुरू आहे. आपल्या या लोकसभा प्रवासासाठी केंद्रीय नेतृत्वाने केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित कुमार मिश्रा यांची अजय कुमार मिश्रा यांची निवड केलेली आहे आणि त्यांचा हा 5वा प्रवास आहे आणि या 5 प्रवासामध्ये त्यांनी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या सगळ्या तालुक्यामध्ये त्यांनी प्रवास केलेला आहे. फक्त वेंगुर्ला तालुक्यामध्ये त्यांचा प्रवास झाला नव्हता. तो ह्या टप्प्यामध्ये त्यांचा प्रवास उद्या संध्याकाळी 4 वाजता त्यांचं वेंगुर्ल्यामध्ये आगमन होणार आहे. पहिल्यांदी ते आपल्या वेंगुर्ला नगर परिषदमध्ये देशपातळीवर आपल्या ज्या पुरस्कार मिळाल्या ते आपलं स्वच्छ पर्यटन स्थळ जी कंपोस्ट बाग आहे तिकडे पहिले भेट देतील, त्याची पाहणी करतील, त्याची माहिती घेतील आणि त्यानंतर ते वेंगुर्ला नगर परिषदेच्या सभागृहामध्ये येतील
सभागृहामध्ये त्यांचं छोटेखानी स्वागत वगैरे होईल आणि त्यानंतर ते आपलं नगर परिषदेने बनवलेलं जे म्युझियम आहे त्या म्युझियमला भेट देतील, त्याची पाहणी करतील. तदनंतर संध्याकाळी 5 वाजता ते एका बूथवर त्यांना एक बैठक घ्यायची आहे. ती बैठक ते आपल्या परववाडा बूथ नंबर 57 या बूथवर त्या बूथच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतील. आपल्या इकडची जी बूथची रचना आहे 1+30 म्हणजे त्या बूथवरचे 30 कार्यकर्ते, या 30 कार्यकर्त्यांशीच ते संवाद साधतील. त्या बूथ कमिटीचे जे 11 पदाधिकारी आहेत ज्यांच्यावर वेगळी जबाबदारी आहे त्यांच्याबरोबर ते चर्चा करतील. असा 1 तासाभराचा त्या बूथची बैठक, फक्त बूथची बैठक या विषयासाठी ते येणार आहेत. आणि ते साधारण 1 तासभर तो झाल्यानंतर वेंगुर्ले शहरातील जी विकास कामं झालेली आहेत, मग आपली गार्डन्स असतील किंवा आपलं कालेलकर सभागृह असेल किंवा आपलं बंदरावरील आपलं वेगवेगळी विकास कामं असतील ह्याचीसुद्धा ते पाहणी करतील. आणि त्यानंतर एका कार्यकर्त्याच्या घरी भोजनाचा कार्यक्रम होऊन त्यांचा प्रवास त्यांचा संपेल. अशा पद्धतीने ह्या केंद्रीय मंत्र्यांचा उद्याचा दौरा आहे आणि त्याची माहिती आपल्या माध्यमातून पोचवावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा. ॲपवर लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.